नमस्कार. या प्रयोगाचे नाव आहे द बझिंग बी, म्हणजेच घोंगावणारी मधमाशी. येथे आपल्याकडे जे मॉडेल आहे ती मधमाशीसारखा घोंगावणारा आवाज निर्माण करते. तर चला पाहूयात यातून आवाज निर्माण कसा होतो ते. आपल्याकडे असणारा या वस्तूचे निरीक्षण करा. यात आहे ही आईस्क्रीमची काडी, हा एक कागदी फ्लॅप आणि दोन्ही बाजूला ही अशी डबल टेप लावून त्यावर बसवला आहे हजार्ड रबरी बँड. तसेच ही वस्तू हातात घेऊन गोलगोल फिरवता यावी यासाठी इथे एक दोरा आहे. आता दोरा हातात धरा व वस्तू गोलगोल फिरवा. काय येतोय ना घोंगवणारा आवाज. आपण जेव्हा वस्तू गोल फिरवतो तेव्हा या कागदी फ्लॅपचा हवेशी संपर्क येतो. अत्यंत लवचिक असल्यामुळे हे कंप पावण्यास व हवेत विस्थापित होण्यास सुरुवात होते. आपल्याला माहिती आहे की ध्वनी हे एक कंपन आहे जे दाब आणि विस्थापन यांचे विशेष श्राव्य यांत्रिक तरंग, हवा किंवा पाणी यासारख्या प्रसार माध्यमाद्वारे परावर्तित करतात. मानवी कानांचा ध्वनी ऐकण्याची मर्यादा सुमारे 20 Hz ते 20,000 Hz म्हणजेच 20 kHz ही आहे. 20 kHz पेक्षा अधिक वारंवारता असणाऱ्या ध्वनीला श्राव्यातील ध्वनी म्हणजेच अल्ट्रासाऊंड आणि 20 Hz पेक्षा कमी वारंवारता असणाऱ्या ध्वनीला अश्राव्य ध्वनी म्हणजेच इन्फ्रासाऊंड म्हणतात. आशा करतो की तुम्हाला हा प्रयोग आवडला असेल. पुन्हा भेटूया अशाच रोचक प्रयोगासह. धन्यवाद.